Hello students, welcome to my educational channel GravityTech. This is the second video on coordinate geometry chapter of Maharashtra State Board 10th standard. In this session, we will cover section formula, midpoint formula, centroid formula and complete practice set 5.2. If you like the video, please share it with other students as well so that it will benefit to them too. And subscribe to the channel to get updates about the new videos. 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांचे माझ्या एज्युकेशनल चॅनल ग्रॅव्हिटी मध्ये स्वागत आहे. आज आपण 10वी मॅथ सेकंडच्या कोऑर्डिनेट जॉमेट्रीचा सेकंड पार्ट बघणार आहोत. ओके, आता मराठीत ज्याला निर्देशक भूमिती म्हणतात, यात आपण आज सेक्शन फॉर्म्युला, मिड पॉइंट फॉर्म्युला, सेंट्रॉइड फॉर्म्युला आणि प्रॅक्टिस सेट 5.2 मधील संपूर्ण एक्झाम्पल्स कव्हर करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्कीच बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत तसेच वेगळ्या ग्रुप्सवर किंवा सोशल मीडियावर किंवा शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी याचा लाभ घेतील. आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सेक्शन फॉर्म्युला म्हणजे काय, सेंट्रोइड फॉर्म्युला म्हणजे काय, मिड पॉइंट फॉर्म्युला म्हणजे काय हे आपण आता बघूया. ओके, मग आता आपण नेमकं ह्या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत. डिव्हिजन ऑफ अ लाईन सेगमेंट, लाईन सेगमेंटची डिव्हिजन म्हणजे काय असते, सेक्शन फॉर्म्युला काय असतो, मिड पॉइंट फॉर्म्युला काय असतो, सेंट्रॉइड फॉर्म्युला काय असतो आणि प्रॅक्टिस सेट 5.2. नेक्स्ट, तर डिव्हिजन ऑफ लाईन म्हणजे काय. समजा तुम्ही एक लाईन घेतली, ए बी काय आहे, एक लाईन आहे आणि ए बी लाईनच्या मध्ये कुठेही तुम्ही एक पी नावाचा पी पॉइंट घेतला. आता या पी पॉइंट मुळे काय झालंय, ह्या ए बी या लाईनीचे दोन तुकडे झालेत. समान तुकडे नाही पण दोन तुकडे झालेत, राईट. एक तुकडा आहे एपी आणि दुसरा तुकडा आहे पीबी. म्हणजेच काय, पी ह्या पॉइंट मुळे ए आणि ए बी ह्या लाईनीचे दोन सेक्शन तयार झालेत. काय तयार झालेत, सेक्शन. एपी एक सेक्शन झाला आणि पीबी दुसरा सेक्शन झाला. ओके, समजा आता एपी ची लेंथ आहे 6, पीबी ची आहे 10. मग या दोघांचा पी ने डिवाइड केल्यामुळे या दोघांचा जो डिव्हिजनचा रेशो आहे, तो डिव्हिजनचा रेशो काय येईल, एपी अपॉन पीबी. एपी अपॉन पीबी म्हणजेच काय, 6/10 म्हणजेच काय आलं, 3/5. बघा, मग इन फिगर एपी इज इक्वल टू 6, पीबी इज इक्वल टू 10. सो एपी अपॉन पीबी काय आला, 3/5. मग दुसऱ्या शब्दात आपण त्याला काय म्हणतो, पॉइंट पी डिवाइड्स द सेगमेंट ए बी इन टू रेशो 3:5. म्हणजेच काय, पॉइंट पी हा ए बी ह्या लाईनीला 3:5 या रेशो मध्ये गुणोत्तरात विभागतो डिवाइड करतो, म्हणजे विभागतो किंवा त्याची सेक्शन्स तयार करतो. रिमेंबर, सो हे वाक्य महत्वाचं आहे. पॉइंट पी म्हणजेच काय, पी हा पॉइंट पी डिवाइड्स द ए बी म्हणजे काय, पी हा ए आणि बी च्या मध्ये आहे कुठेतरी आणि जिथे पण आहे तिथून तो ए बी ला 3:5 या रेशो मध्ये काय करतो, डिवाइड करतो. हे आपण कम्प्लिटली पुढे सगळ्या एक्झाम्पल्स मध्ये अशी वर्डिंग वापरणार आहोत. ओके, नेक्स्ट, आता मग सेक्शन फॉर्म्युला म्हणजे काय. सेक्शन म्हणजे आपण आता नेमका जो पी पॉइंट होता, पी पॉइंटचे कोऑर्डिनेट्स काय असतील ते बघूया. आता समजा मग आपण सेक्शन फॉर्म्युलासाठी एक एक्स वाय प्लेन घेतला, एक्स ऍक्सिस, वाय ऍक्सिस आणि ओ इज अ सेंटर. सो इन अ फिगर पॉइंट पी सी, मग काय केलं आपण, एक लाईन घेतली, जसं मागे तिथे सांगितलेलं ए बी नावाची एक लाईन घेतली. ए पॉइंट आहे x1 y1, बी पॉइंट आहे x2 y2 आणि जो पी आहे तो काय, xy आहे. म्हणजे सेम आहे. पी हा पॉइंट ए बी ह्या रेषेला एम ऍज एन ह्या रेशो मध्ये काय करतो, डिवाइड करतो. ओके, मग ते फक्त आपण ते मांडलं. सो इन अ फिगर पॉइंट पी ऑन सेगमेंट ए बी इन एक्स वाय प्लेन डिवाइड सेगमेंट ए बी इन द रेशो एम ऍज एन. सो ऍझ्युम ए इज व्हॉट, x1 y1, बी चे कोऑर्डिनेट्स काय आहेत, x2 y2 आणि पी चे काय आहेत, xy. आपल्याला कशाची व्हॅल्यू काढायची आहे, पीची, एक्स वाय ची. मग आता काय करायचं, इथून परपेंडिक्युलर टाकायची, ए वरनं सरळ एक्स ऍक्सिस वर, पी वरनं आणि बी वरनं. बघा, मग ड्रॉ द सेगमेंट ए सी, पी क्यू आणि बी डी. बघा, ए पासून ए सी, पी क्यू आणि बी डी परपेंडिक्युलर टू एक्स ऍक्सिस, एक्स ऍक्सिसला परपेंडिक्युलर. बघा, ए सी, जर ए सी आला तर सी पॉइंट कशावर येतोय, एक्स ऍक्सिस वर, त्यामुळे सी चा वाय कोऑर्डिनेट काय येईल, 0. आणि तो वाय ला कोऑर्डिनेट परपेंडिक्युलर पॅरल असल्यामुळे याचे सी चे कोऑर्डिनेट्स काय येतील, x1 आणि 0. पुढचा आपण पी क्यू घेतला, पी चा एक्स कोऑर्डिनेट म्हणजे क्यू काय आला की x0. त्याच्या पुढे आपण घेतला बीडी,
बीचा एक्स कोऑर्डिनेट x2 आहे, त्यामुळे हा गायला x2 0. ओके, मग अशा प्रकारे आपण काय केले, तिघं परपेंडिक्युलर टाकले एक्स ऍक्सिसला. ओके, मग त्यामुळे सी, क्यू आणि डी यांचे कोऑर्डिनेट्स काय आले, x1 0, x0 आणि x2 0. आता बघा, मग आपल्याला माहिती आहे जर सी क्यूचं डिस्टन्स काय राहील, क्यूचा एक्स कोऑर्डिनेट मायनस याचा, तर एक्स मायनस x1. करेक्ट, सी क्यू काय आला एक्स मायनस x1. तसंच क्यू डी काय येईल, x2 मायनस एक्स. म्हणजे काय, आपण मोठा जो असतो तिथून जो म्हणजे छोटा कोऑर्डिनेट जो असतो राईट, तो मायनस करतो. थोडक्यात जर डी हा x2 या पॉइंटला असेल आणि क्यू हा x पॉइंटला असेल, तर क्यू आणि डी यातलं अंतर काय येईल, x2 मायनस एक्स. याला आपण एक नाव देऊया. आता बघा, सेगमेंट ए सी, पी क्यू आणि बी डी एकमेकांना काय आहेत, पॅरलल आहेत. त्यामुळे आपला जॉमेट्रीचा सिमिलॅरिटी मधला एक जो थेरम आहे राईट, बाय प्रॉपर्टी ऑफ इंटरसेप्ट ऑफ 3 पॅरलल लाईन्स, काय म्हणतात ते, ए पी अपॉन पी बी, ए पी अपॉन पी बी जो असेल इज इक्वल टू सी क्यू अपॉन क्यू डी, म्हणजेच काय एम अपॉन एन. करेक्ट, मग फक्त आता व्हॅल्यूज टाकायचे आपल्याला. बघा, मग सी क्यू काय एक्स मायनस x1, क्यू डी काय x2 मायनस एक्स, म्हणजेच काय इथे मायनस साईन आहे. ओके, इथे काय राहिली, मायनस साईन राहिली. सो एक्स मायनस x1 इज इक्वल टू एम, x2 मायनस एक्स इज इक्वल टू एन. म्हणजेच एन ने याला मल्टिप्लाय केलं, एन एक्स मायनस एन एक्स वन, एम एक्स टू मायनस एम एक्स. सो एन एन कॉमन, एका बाजूला एन घेतला, एका बाजूला एम घेऊन यांच्यातनं आपल्याला व्हॅल्यू कशाची काढायची, एक्सची. त्यामुळे यांच्यातनं एक्स हा जो पार्ट आहे एका बाजूला जायला पाहिजे. सो एम एक्स प्लस एन एक्स इज इक्वल टू एम एक्स टू प्लस एन एक्स वन. ह्या दोघांमधून एक्स कॉमन काढला, एक्स इज इक्वल टू वॉट, एम एक्स टू प्लस एन एक्स वन अपॉन एम प्लस एन. ही झाली एक्सची व्हॅल्यू. ओके, मग सिमिलरली हे असं जी एक्सची व्हॅल्यू काढताना आपण काय केलं, एक्स ऍक्सिसवर परपेंडिक्युलर टाकले. करेक्ट, मग जर तुम्हाला वाय ची व्हॅल्यू काढायची असेल तर तुम्ही काय कराल, वाय ऍक्सिसवर परपेंडिक्युलर टाकाल. करेक्ट, म्हणजे कसे ते हे असे येतील. करेक्ट, हा असा, मग हा असा, आणि मग हा असा. करेक्ट, हा तुम्ही वाय ऍक्सिसवर परपेंडिक्युलर टाकाल. हा, आणि तुम्ही हे जे पॉईंट गेले इथे त्यांच्यावरनं तुम्ही वायचा कोऑर्डिनेट काढाल. मग वायचा कोऑर्डिनेट काय येईल, वाय इज इक्वल टू एम वाय टू प्लस एन एक्स वन अपॉन एम प्लस एन. ओके, मग हा झाला सेक्शन फॉर्म्युला. म्हणजे थोडक्यात जर पी हा पॉइंट ए बी ला डिवाइड करत असेल, तर ए चे कोऑर्डिनेट x1 y1 असतील, बी चे कोऑर्डिनेट x2 y2 असतील, आणि तो रेशो एम एस एन असेल, तर एक्स ची व्हॅल्यू काय येते, एम एक्स टू प्लस एन एक्स वन अपॉन एम प्लस एन, आणि वाय ची व्हॅल्यू काय येते, एम वाय टू प्लस एन वाय वन अपॉन एम प्लस एन. रिमेंबर, हा फॉर्म्युला खूप महत्वाचा आहे. सो कोऑर्डिनेट्स ऑफ अ पॉइंट which divides the line segment joining points A and B in the ratio m as n are basically given as what, mx2 plus nx1 upon m plus n, my2 plus ny1 upon m plus n. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. आता मिड पॉइंट फॉर्म्युला म्हणजे काय, मिड पॉइंट म्हणजे काय, तो जो पी पॉइंट आहे तो एक्झॅक्टली मध्ये आहे. म्हणजे इकडचा तो दोन समान भागांमध्ये काय करतो, त्याला डिवाइड करतो. दॅट मीन्स हा जो ए बी लाईन आहे, ए बी लाईन जो पी पॉईंट, या पी पॉईंट मुळे ह्या ए बी लाईनचे दोन समान तुकडे झाले, दोन समान भाग झाले. म्हणजे काय, एपी आणि पीबी काय आहे, सारखा आहे. ओके, मग अशा वेळेस पी चे कोऑर्डिनेट्स काय येतील बघा. सो इफ ए एक्स वन वाय वन अँड बी एक्स टू वाय टू आर द 2 पॉइंट्स अँड पी इज द पॉइंट एक्स वाय विच इज द मिड पॉइंट ऑफ ए बी. मिड पॉइंट असल्यामुळे काय, हा आणि हा सारखा राहील, एम आणि एन काय राहील, सारखा. राईट, सो द व्हॅल्यूज ऑफ एक्स अँड वाय युझिंग सेक्शन फॉर्म्युला. सेक्शन फॉर्म्युला काय सांगतो, m is x is equal to what, mx2 plus nx1 upon m plus n, y is equal to my2 plus ny1 upon m plus n. आणि m आणि n काय आहे, सारखा, त्यामुळे इथे m आणि n सारखा येईल. करेक्ट, मग 2m इथे पण m टाकला, m कॉमन निघाला, mm कॅन्सल होईल. सो इट विल बी व्हॉट, x is equal to x2 plus x1 upon 2. सिमिलरली y ची व्हॅल्यू काय येईल, y2 plus y1 upon 2. सी, m आणि n सारखा असल्यामुळे सगळ्या ठिकाणी आपण m रिप्लेस केले. mm कॅन्सल, mm कॅन्सल. सो x plus 1 x x1 plus x2 upon 2x y1 plus y2 upon 2. म्हणजेच जर तो पॉइंट मिड पॉइंट असेल, जर तो पॉइंट मिड पॉइंट असेल, तर काय येतो, सरळ सरळ x2 plus x1 upon 2 y2 plus y1 upon 2. याला म्हणतात मिड पॉइंट फॉर्म्युला. याला काय म्हणतात, मिड पॉइंट फॉर्म्युला. आपण सेक्शन फॉर्म्युला बघितला, मिड पॉइंट फॉर्म्युला बघितला. आता आपण बघूया सेंट्रॉइड फॉर्म्युला. सेंट्रॉइड फॉर्म्युला म्हणजे काय, एक ट्रायंगल दिलेला असतो,
त्या ट्रायंगलचे अल्टिट्यूड्स काढून त्याच्यामध्ये एक पॉईंट जो तिघांचा छेदन बिंदू असतो, इंटरसेक्शन पॉईंट ऑफ इंटरसेक्शन, त्याला म्हणतात सेंट्रॉइड. आणि तो सेंट्रॉइड जो असतो काय करतो ऍक्च्युली समोरच्या ज्या ज्या बाजूवरती तो ही लाईन आहे राईट सेंट्रॉइड मधून जाणारी, दॅट बेसिकली डिवाइड्स दॅट साइड ऑफ अ ट्रायंगल इन टू इक्वल पार्ट्स, म्हणजे तो मिड पॉइंट होतो आणि जो सेंट्रॉइड आहे तो त्या लाईनीला 2:1 मध्ये डिवाइड करतो. नाव ली सी इथे आता हा जो ट्रायंगल आहे एबीसी, ए चे कोऑर्डिनेट्स आहेत x1 y1, बी चे आहेत x2 y2, सी चे आहेत x3 y3. हा बघा, सो दिस इज अ मीडियन राईट, दिस इज AD इज व्हॉट मीडियन, सो G इज व्हॉट पॉइंट सेंट्रॉइड पॉइंट XY, आणि हा मीडियन असल्यामुळे हा AD काय होईल, हा G पॉइंट AD ला 2:1 मध्ये काय करतो डिवाइड करतो, 2:1 यामध्ये डिवाइड करतो. मग D चे पॉइंट्स काय येतील, D हा BC चा काय मिड पॉइंट आहे, जर D हा BC चा मिड पॉइंट आहे याचे पॉइंट्स काय आले x3 प्लस x2 अपॉन 2, y3 प्लस y2 अपॉन 2. बघा मग कोऑर्डिनेट्स ऑफ D काय आले x2 प्लस x3 अपॉन 2, y2 प्लस y3 अपॉन 2. करेक्ट. आता पॉइंट G जो आहे हा A आणि D ला 2:1 मध्ये काय करतो डिवाइड करतो. सो सेक्शन फॉर्म्युला नुसार काय आपल्याला, सो द x विल बी व्हॉट, याचा x कोऑर्डिनेट इंटू 2, करेक्ट, प्लस याचा कोऑर्डिनेट इंटू 1. सो 2 x2 plus x3 upon 2 plus 1 into x1 upon 2 plus 1. And here similarly for y it will be 2 y2 plus y3 upon 2 plus y into 1 into y1 upon 2 plus 1. So when you solve this, hard to cancel झाला, so उरला काय x1 plus x2 plus x3 upon 3. 2 cancel, y1 plus y2 plus y3 upon 3. Right, see. म्हणजे जर सेंट्रॉइड असेल तर सेंट्रॉइडचा फॉर्म्युला काय सांगतो, x coordinate हा येईल, xy coordinate हा येईल. So the formula is if x1 y1 x2 y2 x3 y3 are the vertices of a triangle, then the coordinates of the centroid are x1 plus x2 plus x3 upon 3 and y1 plus y2 plus y3 upon 3. याला म्हणतात सेंट्रॉइड फॉर्म्युला. मग आपण तीन फॉर्म्युले बघितले, सेक्शन फॉर्म्युला, मिड पॉइंट फॉर्म्युला, सेंट्रॉइड फॉर्म्युला. मग आता आपण प्रॅक्टिस सेट 5.2 साठी लागणारे नेमके फॉर्म्युले कोणते, तेच आता आपण जे बघितले होते ते आपण इथे लिहून घेणार आहोत. ओके, let's do that. Yeah, so what are the formulas? See, first is section formula. The coordinates of a point which divides a line segment joined by two distinct points x1 y1 and x2 y2 in the ratio m as n are mx2 plus nx1 upon m plus n, my2 plus ny1 upon m plus n. M plus n same आहे इथे x2 y2 आणि x1 y1 लक्षात ठेवा. आणि असं नाही की तुम्ही हा x1 y1 हाच घ्यायला पाहिजे, x2 y2 हाच घ्यायला पाहिजे. You can basically maybe change that too. It really doesn't matter. Now midpoint formula is what? The corresponding coordinates of the midpoint of a line segment joining two points are what? x2 plus x1 upon 2, y2 plus y1 upon 2. Centroid formula. जर x1 y1 x2 y2 x3 y3 हे तीन vertices असतील ट्रायंगलचे, the coordinates of a centroid are what? x1 plus x2 plus x3 upon 3, y1 plus y2 plus y3 upon 3. Okay, great. Now let's go to the practice set 5.2. Okay, the first question. हा क्वेश्चन मी तुम्हाला क्लिअरली सोडून दिलेला आहे आणि बाकीचे जे क्वेश्चन्स आहेत मध्ये तुम्ही ह्या क्वेश्चनला अनुसरून तुमच्या पेपरमध्ये लिहायचे. ते म्हणतात आता फाइंड द कोऑर्डिनेट्स ऑफ अ पॉइंट P इफ P डिवाइड्स द लाइन सेगमेंट जॉइनिंग द पॉइंट्स A and B. A and B ला डिवाइड करतो P. त्याचे कोऑर्डिनेट्स माहिती नाही ते काढा आणि रेशो काय 2:3 म्हणजे m ची व्हॅल्यू 2, n ची व्हॅल्यू 3, x1 minus 1, x2 4, y1 7, y2 minus 3. सगळ्या व्हॅल्यू आहेत, फक्त सेक्शन फॉर्म्युला मध्ये व्हॅल्यू टाकायच्या आहेत. बघा, so let the coordinates of point P be what? xy. Correct. So given that P divides A B line into 2:3 ratio, right? So we know that the section formula, if P xy divides the segment AB into M as n, where A x1 y1 and B x2 y2 are the points, then x is what? mx2 plus nx1 upon m plus n, and y is what? my2 plus ny1 upon m plus n. मग इथे या सगळ्या व्हॅल्यूज काय आहेत बघा, x1 आहे -1, y1 आहे 7, x2 आहे 4 आणि y2 आहे -3 आणि m काय 2 आणि n काय 3. या व्हॅल्यू त्याच्यात टाकायच्या. सी,
सो x इज इक्वल टू m काय आला 2 इंटू x2 म्हणजे 2 इंटू 4 प्लस n is 3 into x1 that is minus 1, so 3 into minus 1 upon m plus n, that is what, 2 plus 3 5. And similarly my2 2 into minus 3 plus ny1 3 into 7 upon m plus n, that is 5, right? So 2 into 4 8, 8 minus 3 5, 5 upon 5 is 1, x ची value आली 1. 2 into minus 3 minus 6, 7 into 3 21, 21 minus 6 15, 15 upon 5 is 3. So 1 and 3 काय झाले as the answer. So the coordinates of the point P are what? 1 3. See, easy. Next question. Now what basically they are saying? They are saying in each of the following examples find the coordinates of a point A which divides the segment PQ in the ratio A as B. सेम आहे, आपल्याला दोन पॉइंट दिलेत, राईट, आणि एक रेशो दिलाय, आपल्याला कोऑर्डिनेट्स काढायचे. करेक्ट. सो पहिला आहे हा. आता आपण याला सोडवायचा प्रयत्न करूया. लेट्स सी, राईट, व्हॉट एक्झॅक्टली हाऊ मे बी वी कॅन सॉल्व दिस. सो इट्स प्रिटी इझी. हा, तर मग इथे त्यांनी काय दिलं आपल्याला, सो ते म्हणताय की सो P is the point minus 3 7 and Q is the point minus 1 4. A as B is what? 2 as 1. जनरली आपल्याला फॉर्म्युला कशात दिलाय? M as N मध्ये. मग इथे M as N वापरावं लागेल का नाही? इथे A आणि B. M म्हणजेच काय? A. B म्हणजेच काय? N. मग इथे हा झाला x1, हा झाला y1, हा झाला x2, हा झाला y2, आणि आपल्याला जो पॉइंट काढायचा आहे तो पॉइंट आणू xy. म्हणजे थोडक्यात x काय येईल? bx2 प्लस की मायनस? इट इज प्लस, राईट? ax1 अपॉन b plus a. Is it? Will it be or not? No. This is m. This is n. So this should basically be alternate. Okay. See, this shouldn't be b. Okay. So this should be rather a. Okay. हा काय असला पाहिजे? हा a आणि हा b. Similarly, y काय येईल? ay2 plus y1 upon a plus b. Now, हा जरा तुमचा a2, b is 1. मग x ची व्हॅल्यू काय आली? a is 2, x2 is 1 plus b is 1 and x1 is minus 3 upon a plus b. That is what? 2 plus 1. म्हणजे थोडक्यात 2 into 1 is 2. This will be minus 3. This is minus 1. Minus 1 upon the x. आता y काय येईल? y is equal to what? Again a y2 plus b y1. a काय आहे? 2. y2 काय आहे? minus 4 plus इथे b काय आहे? 1, राईट, आणि y1 काय आहे? 7 upon 2 plus 1. Correct. So this is what? Minus 8 plus 7. So minus 1 by 3. Is it correct? Let's see. See, minus 1 by 3, minus 1 by 3. Hello? Easy. Next. minus 2, minus 5, 4, 3 हे पॉइंट्स आहेत. ए बी दिलाय 3 4. सेम घ्यायचं आहे. राईट? हा x1, y1, x2, y2, a is 3, b is 4. By using section formula, let the points of coordinates a का म्हटलंय? कारण इथे पॉइंट a नाव दिलं त्यांनी, xy. So using section formula, x is equal to what? b into x2. म्हणजेच काय? 4 into 4, a into x2, sorry. So a is what? 3. 3 into 4 plus 4 into minus 2, right? Upon a plus b, that is 3 plus 4. Similarly, y साठी y coordinates घ्यायचे. Correct. So 3 into 3 plus 4 into minus 5 upon 3 plus 4. So 4 into 3 are 12. 12 minus 8, 4, 4 upon 7. And 9 minus 20,
that is minus 11 upon 7. See, 4 upon 7 minus 11 by 7. हे झाले coordinates of a point which divides P and Q in the ratio 3 as 4. Next, third आहे P and Q 2 6 minus 4 1 and AB 1 as 2 same आहे x1 y1 x2 y2 A is 1 B is 2. So let the coordinates of point A be what? xy. Using the section formula, x is equal to what? A into x2. So 1 into minus 4 plus B into x1. So 2 into 2, 4. And upon A plus B, that is 1 plus 2. So minus 4 plus 4, 0 आला. म्हणजे x काय आला? 0. So for y, it will be what? A into y2. That is what? 1 into 1. Plus B into y1. That is 2 into 6. That is what? 12. 12 plus 1, 13. 13 upon 3. So the values are what? 0 and 13 upon 3. So that's how it is, right? Next, the question says find the ratio in which point T minus 1 6 divides the line segment using the points minus 3 10 and Q 6 minus 8. Now let's see how to solve this. आता याच्या दोन मेथड आहेत. आपण एक एक मेथड घेऊया. ओके, सगळ्यात पॉइंट्स लिहून घेऊ सो दॅट वी अंडरस्टँड व्हॉट द क्वेश्चन इज. ते म्हणतात अशी एक लाईन आहे, हा एक पी पॉइंट दिलाय -3 आणि 10, हा एक क्यू पॉइंट दिलाय 6 अँड -8 करेक्ट, आणि हा एक टी पॉइंट दिलाय. टी पॉइंट काय -1 अँड 6, आणि आपल्याला हा जो रेशो आहे हा रेशो काढायचा अमेझॉनचा, राईट. सी सो इझी. आता आपण सेक्शन फॉर्म्युला वापरू शकतो, करेक्ट. नाउ व्हॉट इज अ सेक्शन फॉर्म्युला? वी आर गोइंग टू यूज इट. सो फर्स्ट मेथड, राईट. let the ratio is what? Let ratio is m as n. मग सेक्शन फॉर्म्युला काय होतो? बाय सेक्शन फॉर्म्युला. कुठलं एक घेतलं तरी चालतंय. ओके, आपण x ची व्हॅल्यू घेऊ किंवा y ची, कुठली घेतली तरी चालेल. चला मग x ची घेऊ, राईट. -1 इज इक्वल टू, सेक्शन फॉर्म्युला काय सांगतो? x इज इक्वल टू व्हॉट? mx2 प्लस nx1 अपॉन m प्लस n. इझी. सो इथे हा आहे x, राईट, हा आहे x1, हा आहे x2 आणि हा m प्लस n. सो m इंटू x2 म्हणजे काय? 6m. नंतर n इंटू x1, n is what? This, and then -3. So this will be what? -3n upon m plus n. आता m plus n गेला इकडे, मग काय येईल तो? -m minus n is equal to what? 6m minus 3n. आता m एका बाजूला घेतले आणि n एका बाजूला. सो -m minus 6m minus 3n plus n. हा n इकडे घेतला प्लस 6m इकडे घेतला, करेक्ट. Now this will be what? -7m, and this is what? -2n. मायनस मायनस कॅन्सल, हा n इकडे आणायचा, 7 तिकडे. सो m अपॉन n काय आला? 2 अपॉन 7, करेक्ट. म्हणजे रेशो काय झाला? 2 अपॉन 2 as 7. इझी. ही होती पहिली मेथड. आता दुसरी मेथड कुठली? सी, तुम्ही ठरवायचंय कुठली रेशो, कुठली मेथड तुम्ही यूज करायची असं. ओके, सो तुम्ही दुसरी मेथड, आता इथे मी -1 घेतला होता, तुम्ही 6 घेतला तरी आन्सर तुम्हाला तेच येईल. ओके, सो y कोऑर्डिनेट घेतला तर तुम्हाला आन्सर तेच येणार आहे. आता आपण एक काम करूया, हा जो आहे, राईट, हा रेशो जो आहे, हा रेशो काय घेऊ आपण? k as 1. कारण ह्या 1 ला काही फरक पडणार आहे, आपण k ची व्हॅल्यू काढली म्हणजेच तो रेशो मिळाला, करेक्ट. आता आपण -1 घेतला होता, लेट्स टेक इट एज अ 6 नाव. जर आपण म्हणजेच काय y कोऑर्डिनेट घेऊ, y इज इक्वल टू व्हॉट? my2 प्लस ny1 अपॉन m प्लस n, करेक्ट. सो इथे हा झाला y, हा आहे y, हा आहे y2, आणि रेशो काय? k as 1. सो लेट्स गो इट नाव. सो y म्हणजेच काय? 6 इज इक्वल टू my2, m काय? k, आणि y2 काय? -8. सो दिस विल बी -8k प्लस ny1, y1 आहे 10, सो आणि n आहे 1,
सो दिस विल बी 10 अपॉन m प्लस n म्हणजेच काय येते k प्लस 1. आता k प्लस 1 इकडे मल्टिप्लाय होईल. सो 6 इंटू k 6k प्लस 6 minus 8k plus 10. See now this 8k will go on this side and this 6 one will come on this side. So 6k plus 18k is equal to 10 minus 6. हे झाले 14k आणि हे झाले 4. So k is equal to what? 4 upon 14. 2 2 जा 4, 2 7 जा 14. म्हणजेच रेशो काय आला 2 as 7. इझी. तेच आपण m आणि n च्या मेथडने पण आलेलं होतं. सो दीज आर द टू मेथड्स यू कॅन ऍक्च्युअली सॉल्व इट. म्हणजे रेशो फाइंड आउट करायला लावला तर तुम्हाला दोघच्या दोघं कोऑर्डिनेट साठी सेक्शन फॉर्म्युला वापरायची गरज नाही. तुम्ही कुठलाही एक कोऑर्डिनेट घ्या, एक्स कोऑर्डिनेट किंवा वाय कोऑर्डिनेट, आणि तुम्हाला त्याचा आन्सर मिळेल. आता चला तर आपण बघूया म्हणजे नेमकं ऍक्च्युअली यांनी आपण क्वेश्चन पेपर मध्ये दोघं मेथड लिहायच्या कशा. ओके, सो इट्स प्रिटी इझी. Hope you understood this. Now, let's go back to the here. So, this is a method 1. जिथे आपण k as 1 घेतलाय. Right? k as 1. सेक्शन फॉर्म्युला वापरला. सेम राईट. k is equal to 2 by 7. सेम मी आत्ता एक्सप्लेन करून दाखवलेलं तेच आहे ते. मेथड 2 आपण इमॅजिन घेतला. मग इमॅजिन घेतल्यामुळे हे बघा मी इथं दोघं एक्स कोऑर्डिनेट पण घेतला ना वाय पण घेतला. तुम्ही दोघांपैकी कुठलाही एक घेऊ शकतात. मग एक्स कोऑर्डिनेट घेतला तर आपण आता सोडवून दाखवलं बघा. मायनस 2 बाय 7 म्हणजे -2 बाय -7 म्हणजे 2 बाय 7 येतो. सिमिलरली आपण वाय कोऑर्डिनेट घेतला तर वाय कोऑर्डिनेट घेतल्यानंतर इकडे काय येतो 14m is equal to 4n. So m upon n is what? 2 upon 7. So thus the point T minus 1 6 divides the line segment joining the points P minus 3 10 and Q 6 8 into the ratio 2 as 7. Now what is the next question? Next question is what? Now point P is the center of the circle. Okay, and AB is the diameter. Find the coordinates of the point B if the coordinates of a point A and P are respectively. बघा इथे तुम्हाला क्वेश्चन समजणं खूप महत्वाचं आहे. काय समजणं महत्वाचं आहे? क्वेश्चन. आता ते काय म्हणता इथे माहिती का, एक सर्कल आहे. करेक्ट. सो एक सर्कल आहे. त्या सर्कलचा हा जो पॉइंट आहे काय सेंटर आहे पी. ओके, आणि ते म्हणताय की ए बी काय एक डायमीटर आहे. ए बी डायमीटर म्हणजे त्या सेंटर मधनं जाईल. करेक्ट. सो दिस इज युअर ए and this is B. Correct. Now, ते म्हणतात की A चे जे coordinates आहेत. Correct. See, the coordinates of A is what? 2 minus 3 and the coordinates of B is what? नाही, B चे coordinates दिलेले नाहीत. P चे coordinates दिलेत -2 आणि 0. आणि find the coordinates of B. Coordinates काय म्हणू? XY. See, so this is your A. This is your B. आणि हा मिड पॉइंट आहे. हा काय मिड पॉइंट. सेंटर काय असतो डायमीटरचा मिड पॉइंट. म्हणजेच हे डिस्टन्स आणि हे डिस्टन्स काय असेल सारखं. इज इट? सो आपला मिड पॉइंट फॉर्म्युला काय सांगतो? बाय मिड पॉइंट फॉर्म्युला. मिड पॉइंट फॉर्म्युला सांगतो इफ पी एक्स वाय इज मिड पॉइंट. जर मिड पॉइंट असेल राईट तर मिड पॉइंट काय येतो x1 प्लस x2 अपॉन आणि y1 प्लस y2 अपॉन 2. करेक्ट. मग इथे हा मिड पॉइंट आहे त्यामुळे हा -2 इज इक्वल टू काय आला x प्लस 2 अपॉन 2. म्हणजे बाय मिड पॉइंट फॉर्म्युला -2 इज इक्वल टू व्हॉट x प्लस 2 अपॉन 2. राईट. पण असो 2 इकडे गेल्यावर काय होईल -4. सो x प्लस 2 म्हणजे x इज इक्वल टू काय आला -4 and -2 दॅट इज -6. हा झाला x. नाव सिमिलरली y साठी काय येईल 0 इज इक्वल टू y आणि हा y कोऑर्डिनेट इकडे जा y -3 अपॉन 2. 2 इकडे गेल्यावर y -3 इज इक्वल टू काय आला 0 म्हणजे y ची व्हॅल्यू काय आली 3. सो हा b जो पॉइंट आहे हा b पॉइंट काय आला -6 and 3. इझी. सो तुम्हाला अशा प्रकारे सोडवायचं आहे. इथे थीम काय होती की त्यांनी आपल्याला सेंटर दिलाय आणि डायमीटर दिलाय
आणि सेंटर नेहमी काय असतो, डायमीटरचा मिड पॉइंट असतो. हे जर तुमच्या लक्षात आलं तर तुम्हाला हे एक्झाम्पल सोडवता येईल इझिली. सो रिमेंबर, हे जे कन्सेप्ट आहेत, हे कन्सेप्ट हे पाठ करून होत नाहीत, हे सरावाने लक्षात येतात. ओके, मग आता नेमकं हे एक्झाम्पल पेपरात कसं लिहायचं बघा. सो हा सर्कल घेतलं, ए बी डायमीटर घेतला, पी मिड पॉइंट घेतला, राईट. देन मिड पॉइंटचा फॉर्म्युला सांगतो, -2 इज इक्वल टू प्लस एक्स अपॉन 2, एक्सची व्हॅल्यू -6. सिमिलरली वाय साठी पण आपण काय वापरला, मिड पॉइंट फॉर्म्युला वापरला, -3 प्लस वाय अपॉन 2. 2 इकडे गेल्यावर 0 होईल, -3 प्लस वाय इज इक्वल टू 0. सो वाय प्लस वाय इज इक्वल टू 3. मग पॉईंट काय झाला हा बी, -6 अँड 3. Now next question. They are saying find the ratio in which P K7 divides the line, divides the segment joining A and B. Also find K. See. So that's easy. आता काय म्हणताय की ही अशी एक लाईन आहे. दिस इज अ लाईन. इथे एक पॉइंट P आहे. नाही, हा A पॉइंट आहे. इकडचा पॉइंट काय आहे? ओके. सो दिस इज अ पॉइंट A. AB ही लाईन आहे. सो दिस इज A पॉइंट. A पॉइंट दिलाय 8 आणि 9. देर इज अ बी पॉइंट. बी पॉइंट दिलाय 1 आणि 2. आणि तिथे एक मध्ये पॉइंट दिला त्यांनी P. तो आहे K आणि 7. ते म्हणताय की फाइंड द रेशो. हा जो रेशो आहे, लेट्स से की एम एज एन, हा रेशो फाइंड आउट करा. बघा मग रेशो फाइंड आउट करणं अवघड आहे का? नाही. आपल्याला सेक्शन फॉर्म्युला स्वरूप सेक्शन फॉर्म्युला वापरायचा. हा काय झाला, x1 y1. हा काय झाला, x2 y2. हा काय झाला, x आणि y. करेक्ट. सो बाय सेक्शन फॉर्म्युला, बाय सेक्शन फॉर्म्युला काय तो सेक्शन फॉर्म्युला, x इज इक्वल टू mx2 प्लस nx1 अपॉन m प्लस n. आणि y काय आहे तो my2 प्लस ny1 अपॉन m प्लस n. मध्ये फक्त व्हॅल्यू टाकायच्या. हा x आहे, x म्हणजेच काय आला, k. सो k इज इक्वल टू m. x2 काय आहे 1. सो दिस इज 1. करेक्ट. अँड x1 काय 8. सो m प्लस 8n अपॉन काय आला, m प्लस n. आपल्याला k ची व्हॅल्यू काढायची, त्यामुळे असा ठेवूया. ओके, लेट्स कीप दिस. याला काहीतरी नंबरिंग देऊन टाकू, मे बी. लेट्स गिव्ह इट एज 1. आता याला सॉल्व्ह करू. y काय इथे 2. सो दिस इज अ 2. करेक्ट. इफ इट इज अ 2, my2. y2 काय आहे, नाही सॉरी, y काय इथे 7. ओके, this is a 7. Yeah, so this is basically a 7, which we should change now. So this is 7 my2. y2 आहे 2. so 2m. and y1 आहे 9. म्हणजेच काय n म्हणजे 9n थोडक्यात, अपॉन m प्लस n. मग हा m प्लस n इकडे आला तर काय येईल, 7n इज इक्वल 2m प्लस 9n. m इकडच्या बाजूला, n इकडच्या बाजूला, 7m मायनस 2m, 2m किती झाले 5m. 9n मायनस 7n काय झाले 2n. म्हणजे m अपॉन n किती आले 5 अपॉन 2 की 2 अपॉन 5. इट इज 2 अपॉन 5. काय येईल 2 अपॉन, आणि n इकडे जाईल आणि m सॉरी हा 5 इकडे जाईल. ओके, सो m एज n काय आला आपला 2 अपॉन 5. आता आपल्याला k ची व्हॅल्यू काढायची. फक्त m आणि n ची व्हॅल्यू काढून झालं का नाही. मग ती व्हॅल्यू कशी काढायची, m बाय n काय दिलं आपल्याला 2 अपॉन 5. मग ही व्हॅल्यू आपल्याला वापरता यायला पाहिजे. ओके, सो m अपॉन n इज वॉट 2 बाय 5. मग ही व्हॅल्यू आपण इकडे बघू. आता हे जे दिलंय आपल्याकडे काय आहे, k इज इक्वल टू वॉट m प्लस 8n अपॉन m प्लस n. आपण एक काम करू, आता इथे न्यूमरेटर आणि डिनोमिनेटर दोघांना n ने डिवाइड करू. n ने डिवाइड केलं तर काय होईल, हा m अपॉन n. हा काय येईल m अपॉन n. आणि इथे काय येईल n कॅन्सल होईल. सो n 8. इथे काय येईल
m upon n plus 1, correct. पण m upon n काय आपला 2 upon 5. So this will be what? 2 upon 5 plus 8 upon 2 upon 5 plus 1. So 2 upon 5 plus 8 किती झाले? 8 5 is 40. 40 2 upon 5 upon 5 1 is 5. 7 upon 5. 5 5 cancel. So 42 upon 7. So k काय आला? 2 upon 7. So 7 6 is 42. So k ची व्हॅल्यू काय आली? 6. So remember रेशो काय आला? 2 as 5 आणि k ची व्हॅल्यू काय आली? It is basically 6. ओके. मग इथे तुम्हाला थोडं इफ यू कॅन फाइंड आउट द लॉजिक की नाही इथे सेक्शन फॉर्म्युला वापरायचं तर आहेच, परंतु त्यासाठी आपल्याला दोघं ठिकाणी वापरायचं आहे. एका ठिकाणी वापरून m अपॉन n ची व्हॅल्यू काढायची आणि दुसऱ्या ठिकाणी m अपॉन n ची व्हॅल्यू यूज करून k ची व्हॅल्यू काढायची, राईट. दॅट वॉज इट. So now let's see what exactly the next question is, or maybe how to write this one into the paper. Yeah, see. So this is how it is. Let m as n be the ratio in which point PK7 divides the line segment 8, 9 and 1, 2 by the section formula. K is equal to what? K is equal to m plus 8n upon m plus n. 7 is equal to what? 2m plus 9n upon m plus n. m plus n इकडे गेला k, m plus n, m plus 8n, 7m plus n, 2m plus n. m इकडे, n इकडे, right? 2m 7m बंद मायनस झाला तर 5m, 9n minus 7n, 2n. So m upon n काय आला? 2 upon 5, right? See, आता हे minus 7m, so it's hey, this is something maybe wrong. This is, just forget about this. Okay, this is not there. So m upon n ala 2 by 5. So consider m is equal to 2, n is equal to 5. So if you put that value into this, okay, m and n. So the 2 plus 8 into 5, 2 plus 5, so 42 upon 7, that is 6. So the ratio is 2 as 5 and the value of k is what? 6. Easy. Hey, actually, yeah, this will not be a part of this. Okay, this is not a part of this question, remember. This is, maybe remove it. Yeah. Next question है, find the coordinates of the midpoint of a segment joining the points 22, 20, 0, 16. खूप इझी आहे. मिडपॉइंटचे कोऑर्डिनेट्स काढायचे आहेत याचे. मिडपॉइंट म्हणजे काय? एक्स एक्स ची ऍडिशन अपॉन 2, 22 आणि 0. ऍडिशन काय येईल? 22. 22 अपॉन 2 काय झाला? 11. वाय वाय ची ऍडिशन अपॉन 2. वाय काय कोऑर्डिनेट? 20. इथे इकडे काय? 16. वाय प्लस 20 प्लस 16 झाले 36. 36 अपॉन 2, that will be 18. So 11 and 18 are the answer. So let given points A and B, coordinates of the midpoint will be what? Let's say x and y. So by midpoint formula, x is equal to 22 plus 0.2, x is equal to 11, y is equal to 20 upon 20 plus 16 upon 2. So y is equal to 18. That's why the midpoint of this line segment which joins 22, 20 and 0, 16 as the points is what? 11, 18. Easy. Next, find the centroids of the triangle whose vertices are given below. आता बघा 3 इक्वेशन्स दिलेत त्यांनी, 3 एक्झाम्पल्स दिलेत. ते म्हणतात की त्यांचे सेंट्रॉइड काढा. आता मला सेंट्रॉइड कसा काढायचा? सेंट्रॉइडचा फॉर्म्युला आहे आपल्याला माहिती आहे, करेक्ट. सी सेंट्रॉइडचा फॉर्म्युला काय सांगतो? द फॉर्म्युला सेज इफ देर आर 3 पॉइंट्स x1 y1 x2 y2 x3 y3 जर असा असेल, राईट. सो द फॉर्म्युला सेज, so if the points are like x1 y1 x2 y2 x3 y3, then सेंट्रॉइडचा x चा कोऑर्डिनेट येतो x1 प्लस x2 प्लस x3 अपॉन 3 आणि y येतो y1 प्लस y2 प्लस y3 अपॉन 3. मग इथे पॉइंट्स काय दिले आपल्याला? -7 6, 2 -2 आणि 8 काय येईल? 5. म्हणजे थोडक्यात हा झाला x1, हा झाला y1, हा झाला x2, हा झाला y2, हा झाला x3, हा झाला y3. आता फक्त ऍडिशन व्हॅल्यूज पुट करायचे आहेत. x इज इक्वल टू व्हॉट? सगळ्या x चे ऍडिशन. -7 2 -5, -5 आणि 8 3. सो 3 अपॉन 3.
x ची व्हॅल्यू आली 1. सिमिलरली y इज इक्वल टू व्हॉट y1 प्लस y2 प्लस y3 म्हणजेच काय 6 प्लस -2 प्लस 5 upon 3. So 6 and 5 are 11. 11 minus 2 are 9. So 9 upon 3. That is 3. So y is equal to what? 3. So the centroid काय आला मग? 1, 3. ओके. इझी. सो तुम्हाला सेंट्रॉइडचा फॉर्म्युला माहिती पाहिजे. हे मी बाकीचे काही सोडून इथे दाखवत नाही. पण इट्स अ काइंड ऑफ सेम थिंग. x1 y1 x1 y1 x2 y2 x3 y3 काढायचे आणि सेंट्रॉइडचा फॉर्म्युला वापरायचा. x1 प्लस x2 प्लस x3 अपॉन 3 y1 प्लस y2 प्लस y3 अपॉन 3 आणि तुम्हाला सेंट्रॉइड मिळेल. नाउ लेट्स सी राईट हाऊ इट इज. आता मी एका याच्यात सोडवायचा प्रयत्न केला. बाय सेंट्रॉइड फॉर्म्युला सगळ्या ठिकाणी तेच लिहिलंय. आता इथे -7 प्लस 2 प्लस 8 6 -2 प्लस 5 अपॉन 3. सो 1/3. करेक्ट. सोडवलं आपण. सिमिलरली x1 x2 x3 ची बेरीज 11 प्लस 4 प्लस 3 15 प्लस 3 18 18 अपॉन 3 दॅट इज 6. Then y ची बेरीज -5 प्लस 3 -2 -2 -6 -4 -6 upon 3 is what? -2. Easy. And then similarly the third one, it says 4 plus 8 plus 7, that gives 19. 19 upon 3. Further we cannot reduce it. Then 7 plus 4 plus 11, so that will again be 22 upon 3 because 23 cannot be divisible by 3 and we really cannot maybe further factorize it. So done. That was the 7th question. Now what is the next question? 8वा प्रश्न म्हणता येते इन अ ट्रायंगल एबीसी जी एक सेंट्रॉइड आहे. जी काय दिलाय? सेंट्रॉइड. आणि ए बी आर द पॉइंट्स. फाइंड द कोऑर्डिनेट्स ऑफ सी. See, this is also easy. Now, what they have given? They are saying G is the centroid, right? So G is the centroid. G काय दिला त्यांनी? So G is given what? -4, -7. Correct. आणि ट्रायंगलचे जे 3 पॉइंट्स आहेत, असं जर ट्रायंगल असेल, राईट, त्यांनी एक ए दिलाय, एक बी दिलाय आणि सी आपल्याला फाइंड आउट करायचं. मग सी ला आपण काय मानू? XY मानू. ओके. बी दिलाय 3 5 आणि ए दिलाय -14 -90. मग ते म्हणतात हा जो सेंट्रॉइड आहे, हा सेंट्रॉइड हा दिलाय. सो लेट्स से वी नो द फॉर्म्युला ऑफ सेंट्रॉइड, राईट. मग -4 काय येईल? -4 म्हणजे यांच्या सगळ्या एक्स ची ऍडिशन अपॉन 3. सगळे एक्स कोणते आहेत? एक तर आहे -14, दुसरा आहे 3 आणि तिसरा आहे एक्स जो आपल्याला काढायचा आहे अपॉन 3. सिमिलरली वाय साठी पण काय येईल? वाय इज इक्वल टू देन सगळे y ची ऍडिशन, राईट, -19 प्लस 5 and plus y upon 3. Correct. So this is what it is. Now याच्यावरून आपल्याला y ची व्हॅल्यू मिळेल, याच्यावरून x ची व्हॅल्यू मिळेल. हा -3 3 into -4 -12. Correct. Now -3 plus 4, that will be -1. So -1 plus x. Similarly 7 3s are 21, so -21. -19 plus 5 -14. Right. And then for y it is -14 plus y. Right. Now हा काय आला? x is equal to हा -12, हा -1, हा काय होईल? प्लस झाल्यावरती -11. This is your value of x. Now the value of y will be what? 21 minus plus 14. That will be what? 35. So मस्त जो पॉइंट आहे हा बी पॉइंट काय आला? -11 and 35. Easy. Now let's see how to solve that in a paper. So let the coordinates of point C will be what? XY. Centroid दिलाय -4 7. Centroid formula काय सांगतो? -4 will be what? -4 plus -14 plus 3. No. -14 plus 3 plus x upon 3. And y will be what? -7 is equal to what? -19 plus 5 plus y is equal to y upon 3. Now 3 इकडे गेल्यावर -12
minus 3 plus minus 11. So x is equal to minus 1. Similarly here, when you say, right? ओके आपलं पहिल्याच्यात आपण मे बी कॅल्क्युलेशन मध्ये कुठेतरी हे झालं असेल बट दिस इज व्हॉट इट इज राईट 3 into 7 मायनस 21 नाव दिस इज मायनस 14 हा इकडे गेल्यावर काय होईल प्लस 14 होईल सो मायनस 21 प्लस 14 दॅट विल बेसिकली गिव्ह यू व्हॉट अ मायनस 7 so that's the value of y is what minus 7 yeah yes सी बघा इथे ऍक्च्युली थोडं हे झालेलं मायनस 21 होतं ना मायनस 21 इकडे गेल्यावर इकडे मायनस 21 येणार आहे राईट आणि मायनस 14 हा इकडे प्लस होईल सो minus 21 plus 14 will give you like minus 7. Okay. Yeah. So next question. Thus the point C will be what? Minus 1 and minus 7. Next question. A h minus 6, B 2 3 and C minus 6k are the coordinates of the vertices of a triangle whose centroid is 1 5. Find hk. Easy आहे बघा आता आपल्याला सेंट्रॉइड दिलाय तिघ पॉईंट दिले त्याच्यात एक x coordinate h दिलाय आणि y coordinate k दिलाय सो h आणि k ची व्हॅल्यू काय येतील इझी लेट्स सी सो दिस इज हाऊ द पॉइंट्स आर राईट मग हा काय झाला हा दिस विल बी x1 दिस विल बी y1 x2 y2 x3 y3 and this is x and y correct now आपल्याला सेंट्रॉइडचा फॉर्म्युला माहिती आहे x is equal to what x1 plus x2 plus x3 upon 3 मग इथे x काय 1 1 is equal to सगळ्या x ची ऍडिशन h plus 2 minus 6 h plus 2 minus 6 upon 3 3 इकडे गेल्यावर काय होईल 3 is equal to h minus 4 कारण 2 minus 6 काय minus 4 सो h is equal to what 3 plus 4 काय आला 7 ही झाली h ची व्हॅल्यू आता k ची व्हॅल्यू काढू आपण k च्या व्हॅल्यू साठी कुठला कोऑर्डिनेट घेतो y सो y is equal to y1 plus y2 plus y3 upon 3 सो y चे कोऑर्डिनेट्स काय आहेत y1 plus y2 plus y3 राईट नाउ minus 6 plus 3 plus k upon 3 हा 3 इकडे जाईल but what is y the value of y is what 5 म्हणजे हा this is 5 this is minus 6 this is 3 and this is k now 5 into 3s are 15 minus 6 plus 3 is what minus 3 plus k so k is equal to what 15 plus 3 that will be what 18 right so h आणि k काय आले 7 and 18 see प्रत्येक क्वेश्चन सोपा असतो समजणं महत्वाचं आहे समजून त्याच्यात कुठला फॉर्म्युला वापरायचा आहे त्याच्यात कुठल्या कुठल्या व्हॅल्यूज दिलेल्या आहेत हे जर कळलं तर एक्झाम्पल काही अवघड नाही सेक्शन फॉर्म्युला तुम्हाला एकच दिलेला आहे इथे पण अजून एक सेक्शन फॉर्म्युला असतो हे तुम्हाला जे दिलंय इंटरनल डिव्हिजन दिलंय सेक्शन फॉर्म्युलाचं त्याच्यात एक्सटर्नल डिव्हिजन पण येतं एक्सटर्नल डिव्हिजन मध्ये सेक्शन फॉर्म्युला ऍक्च्युली वेगळा असतो तो प्लसच्या ऐवजी काय असतो मायनस असतो ओके लेट्स सी हाऊ टू राईट दॅट मग ए दिलाय बी दिलाय सी दिलाय राईट आणि सेंट्रॉइड दिलाय आपला सेंट्रॉइड फॉर्म्युला सांगतो एक्स ची व्हॅल्यू ही येते वाय ची ही येते व्हॅल्यूज टाकल्या h2 minus 6 3k दोघे ठिकाणी now that gives 3 into 1 3 5 into 3 15 and h is equal to 7 k is equal to 18 done next question now find the coordinates of a points of trisection of a triangle segment AB with AB सी आता हा इझी आहे थोडस समजणं महत्वाचं आहे काय म्हटलंय आणि ट्राय सेक्शन बाय सेक्शन म्हटलंय का नाही बाय सेक्शन म्हणजे काय दोन सारखे तुकडे आणि ट्राय सेक्शन म्हणजे काय तीन सारखे तुकडे किती तीन मग तीन तुकडे कसे येतील इथे समजा ही एक लाईन आहे करेक्ट सो दिस इज युअर ए दिस इज युअर बी ए दिलाय 2 7 बी दिलाय -4 -8 आणि याचे आपल्याला आता तीन तुकडे समान करायचे एक दोन आणि तीन करेक्ट हा थोडासा इथे घेतो वाटल्यास मी राईट आता याचे म्हणजेच जर हा आपण पी घेतला हा जर क्यू घेतला हा जर x1 y1 घेतला आणि हा जर x2 y2 घेतला तर ते म्हणताय की x1 y1 x2 y2 काढा करेक्ट आणि हे जे आहेत हे हे तिघेचे तिघे काय आहेत सारखे AP is equal to
पी क्यू इज इक्वल टू काय क्यू बी. ट्रायसेक्शन म्हणजे तीन समान भागात त्यांनी डिवाइड केलं. आता बघा मग आता हाऊ डू वी बेसिकली डू इट राईट. आता इफ यू लुक ॲट हिअर by maybe let's use the section formula, right? So if you use the section formula rather, right, how would you use that? Yeah, so if you look at AP upon PB, AP upon PB काय केलंय मी हा AP घेतलाय आणि हा PB घेतोय. हा जास्त पुढे गेली ती लाईन पण मला कुठपर्यंत घ्यायची फक्त ती इथपर्यंत. ओके, आता जर तुम्ही बघितलं हे पी हा पॉइंट ए बी लाईनीचे किती तुकडे करतो हा 1 आणि हा किती तुकडे करतोय 2. सो 1 ॲज 2, करेक्ट. हाऊ मच 1 ॲज 2. पण हा जर विचार केला आपण AP, सो AP अपॉन PB इज व्हॉट 1/2. नाउ लेट्स यूज द सेक्शन फॉर्म्युला हिअर. मग हा जो पॉइंट आहे P हा AB ला डिवाइड करतोय म्हणजेच काय x1 इज इक्वल टू m म्हणजेच काय 1 into x2 will be what -4. So -4 into 1 -4. Then nx1, right? So 2 into 2, that will be what again 4 upon m plus n. So 1 plus 2 -4 plus 4 काय झाले 0. 0 upon 3 is what 0. म्हणजे x1 काय आला 0 आला. चला मग आता आपण y1 काढूया. सिमिलरली y1 काय येणार आहे, it will be again the same way, right? See, so when you say y1 हा झाला तुमचा m, this is what m. थोडं स्लो आहे ऍक्च्युली. ओके, so this is m and this is n. Okay, 1/2. Now y1 will be what m into y2. y2 is what -8. So m into y2 is what -8 येईल फक्त 1 into -8. Okay, now so y2 is equal to not y2, it's y1. Yeah, y1 is equal to what -8 and 2 into 7. So it will be what plus 14 upon 2 plus 1, that is 3. 14 minus 8 किती झाले 6. 6 upon 3, that is what 2. म्हणजेच x1 y1 काय आला 0 आणि 2. So this point is 0 and 2. Now let's try to find out the value of q. आता q कसा काढायचा, राईट. सी q पण इझी आहे. q ऍक्च्युली p आणि b चा काय मिड पॉइंट आहे. इफ यू लुक ॲट q is what, it is basically a midpoint of P and B, right? मग मिड पॉइंट फॉर्म्युला काय सांगतो आपल्याला, जस्ट मे बी x1 plus x2 upon 2 and y1 plus y2 upon 2. सो इथे आहे 0. 0 plus -4 किती झाले -4. -4 upon 2 is what -2. So this will be -2 and then 2 and -8 -6. -6 upon 2 -3. So see, answer काय आलं 0, 2 and -2 -3 are the points. Easy. Now let's see how to solve it and how to maybe put that into the paper. Yeah. Okay. So let's. So AB एक सेगमेंट आहे. AB सेगमेंटला P आणि Q ने तीन समान भागांमध्ये डिवाइड केले. AP, PQ आणि PB, राईट. सो AQ, PP, PQ आणि QB आर 3 सेम. नाव आपण P काढण्यासाठी AP अपॉन PB घेऊया. सो व्हॉट इट विल बी, राईट. सी AP अपॉन PB इज व्हॉट AP अपॉन PB म्हणजेच काय PQ अपॉन प्लस QB. PQ प्लस QB, पण PQ प्लस QB काय येतात AP सेम आहेत ना, म्हणजे सो AP प्लस AB काय आले 2AP. सो AP अपॉन 2AP काय आला AP AP कॅन्सल, सो 1/2 म्हणजे AP अपॉन PB काय आला 1/2. 1:2 रेशो आला, राईट. नाव
क्यू पॉईंट काढण्यासाठी ए क्यू आणि क्यू बी घेऊया. सो ए क्यू अपॉन क्यू बी, ए क्यू अपॉन क्यू बी. आपण क्यू काढण्यासाठी मिड पॉईंट फॉर्म्युला वापरला होता तिथे, राईट. पण इथे आपण ह्या पद्धतीने पण घेऊ शकतो, म्हणजे तुम्हाला ही पद्धती माहिती पडेल. दोघी ठिकाणी सेम पद्धत वापरतो आपण. सो ए क्यू काय येईल, ए पी प्लस पी क्यू अपॉन क्यू बी, क्यू बी. पण एपी पीबी आणि क्यूबी सगळे काय सारखे. सो इथे क्यूबी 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 काय टू क्यूबी, क्यूबी क्यूबी कॅन्सल. सो टू एज वन. म्हणजे आपण ए क्यू आणि क्यूबी घेतोय, इकडचा पोर्शन ट्वाईस आहे आणि इकडचा पोर्शन वन्स आहे. मग आपण x1 x2 आणि y1 y2 च्या व्हॅल्यू काढूया. बघा मग p डिवाइड्स द सेगमेंट ए बी इंटू 1:2 रेशो, राईट. आणि इथे q डिवाइड्स सेगमेंट ए बी इंटू 2:1 रेशो. मग इथे x2 काय आला, हा x2 इज इक्वल टू वॉट, याच्यावरनं. सो यम दॅट इज इथे 2 आहे इथे, ओके. सो दिस विल बी 2 इंटू -4 प्लस 1 इंटू 2 अपॉन 2 plus 1, that is 3. So -8 plus 2 upon 3, right. -2 plus -8 plus 2 किती आले, -6, -6 upon 3, -2 आले. हा आला x2 -2. नाव x1 कसा येईल, आता x1 म्हणजे हा व्हॅल्यू, ही व्हॅल्यू साठी रेशो वेगळा आहे. रेशो काय, 1:2 आहे. मग हा इथे जर 1 आणि इथे जर 2 असेल तर 1 इंटू -4 प्लस 2 इंटू 2, that is 4 upon 2 plus 1. -4 plus 4 0, 0 upon anything is 0. So x1 आला 0, हा आला 0, हा आला -2. आता आपण y कोऑर्डिनेट्स काढूया. मग y2 काय येईल इथे, y2 is what, आता इथे y2 साठी हा 2 as 1 आहे, म्हणजे 2 into -8, that is -16. And then 1 into 7, 1 into 7 is 7. -16 plus 7 किती झाले, that will be what, basically 9, -9 upon 3, that will be -3. म्हणजे x2 y2 काय आले, -2 -3, राईट. आणि y1 काय येईल, नाव दिस इज 1/2. रेशो वेगळा आहे, लक्षात ठेवा. इथे 2 as 1 आहे, इथे 1 as 2 आहे. जर तुम्ही थोडेसे बी जम्बलिंग केली इथे, तर इकडचा रेशो तिकडे वापरला गेला किंवा तिकडचा रेशो इकडे वापरला गेला, तर तुमचं पूर्णच्या पूर्ण एक्झाम्पल चुकू शकतं. नाव 1 as 2, when we say this as a 1 as 2, right, let's try to find out the value of y1. Y1 will be what, 1 into -8 plus 2 into basically 7 upon 2 plus 1, right. -8 plus 14, that will be what, 6 upon 3, that will be 2. So 0 2. So thus x1 y1 काय आला 0 2 आणि x2 y2 काय आला -2 -3. Easy. So the coordinates of the point of trisection, intersection नाही, हा काय trisection पाहिजे. Trisection are what, p, x1 y1 0 2 and q x2 y2 is what, -2 -3. Now next, आता बघा तिथे 3 सेक्शन होते, इथं 4 म्हणता येते. ए आणि बी हे पॉइंट दिलेत, अँड बेसिकली फाइंड द कोऑर्डिनेट्स ऑफ द पॉइंट्स विच सेगमेंट ए बी डिवाइड्स इनटू 4 इक्वल पार्ट्स. ओके. नाव मग अशा प्रकारची ए बी सेगमेंट आहे. ए -14 -10, बी इज वॉट 6 -2, आणि याला 4 इक्वल भागात डिवाइड करायचं, म्हणजे मध्ये 3 पॉइंट घ्यावे लागतील, पी क्यू आर. पी ला घेऊ आपण x1 y1, क्यू ला घेऊ x2 y2 आणि आर ला घेऊ x3 y3. म्हणजेच काय, एपी एक पार्ट झाला, पी क्यू दुसरा पार्ट झाला, क्यू आर तिसरा पार्ट झाला, आणि चौथा पार्ट काय झाला, आर बी. हे चारीचे चारी पार्ट काय आहेत, सेम. सी एपी इज इक्वल टू पी क्यू इज इक्वल टू क्यू आर इज इक्वल टू आर बी. आता सिमिलरली जसं आपण तिथे घेतलं होतं, आता इथे पण काय येऊ शकतो, एपी आणि पीबी. मग एपी अपॉन पीबी काय येईल, हा 1 2 3, 1 as 3. सी मग एपी अपॉन पीबी काय आला 1 as 3, का, कारण एपी पीबी काय आहे, पी क्यू प्लस क्यू आर प्लस आर बी, पण तिघेच्या तिघ काय आहेत, एपी ला सारखे आहेत, म्हणून एपी प्लस एपी प्लस एपी 3 एपी, एपी एपी कॅन्सल झाला 1/3. म्हणजेच पी हा जो पॉइंट आहे, ए बी क्यू आणि आर, आता थोडंसं विसरून जा तुम्ही, क्यू आणि आर नाहीचे तसं समजा थोडा वेळ. मग पी हा जो पॉइंट आहे, हा ए बी ह्या रेषेला 1 as 3 मध्ये काय करतोय, डिव्हाइड करतोय. जर तो 1 as 3 मध्ये डिव्हाइड करत असेल, तर x1 ची व्हॅल्यू काय येईल, मग हा x1 काय येईल, हा m झाला, हा n. सो m इज व्हॉट 1, mx2 म्हणजे 1 into 6 प्लस nx1, so 3 into -14. See, 6 into 1, 3 into -14, 6 into 1, 6, -14 into 3, -42 upon 3 plus 1 is 4. आणि हे सॉल्व केलं -9 येईल, कारण -36 येतो. हा झाला x1.
मग y1 काढताना सेम mx2 plus my2 plus ny1 upon m plus n. See, so 1 into minus 2 plus 3 into minus 10 upon 1 plus 3. So minus 2 minus 30 minus 32 upon 4, that is minus 8. मग p काय झाला minus 9 and minus 8. See, minus 9 and minus 8. Minus 14 minus 10 minus 9 minus 8 झाला. आता आपल्याला काढायचा पुढे q. See, now q साठी आपण काय घेऊ, pv ही लाईन घेऊ. काय घेऊ आपण, p आणि b. सो pq अपॉन qb, pq अपॉन qb. मग qb काय आहे, qr प्लस rb. पण qr आणि rb काय आहे, pq ला सेम आहात. मग pq pq, pq अपॉन pq प्लस pq, 1/2. करेक्ट, दिस इज 1/2. मग q हा जो पॉइंट आहे pb ह्या सेगमेंटला 1:2 या रेशो मध्ये काय करतो, डिवाइड करतो. सो x2 will be what, this is m, this is n. x2 will be what, mx2, that is 1 into 6 plus nx1, right, that will be 2 into x1 काय आला minus 9. So 2 into minus 9, 1 plus 2, that is m plus n. So 6 minus 18, right, that will basically be minus 12 upon 3 minus 4. Similarly y2 साठी काय येईल, y2 will be what, 1 into minus 2 plus 2 into minus 8 upon 1 plus 2. So minus 2 minus 16 minus 18 upon 3, that is minus 6. So q काय आला minus 4 and minus 6. This is minus 4 and minus 6. आता राहिला r. Now r is what, midpoint of qb. q आणि b चा काय midpoint आहे. मग q जर minus 4 minus 6 असेल आणि हा 6 minus 2 असेल, त्याचा midpoint काय येईल, minus 6 and plus 4, sorry, minus 4 and plus 6 काय आला, plus 2 upon 2 is what, 1, right, and then minus 6 minus 2 minus 8 upon 2 minus 4, right. See, so now r divides qvb into so two equal parts. So it's by midpoint formula, x3 काय आला 1, y3 काय आला minus 4. So 1 minus 4, correct. x2 plus x1 upon 2, y2 plus y2, y2 plus y1 upon 2, हा midpoint चा फॉर्म्युला आहे. सो मिळाला आपला एक p मिळाला, q आला, मग q मिळाला r. That's why p q r is what, minus 9 minus 8 minus 4 minus 6 1 and 4, right. Now the next question. So the question is a 20 10 b 0 20 are the 2 points. Find the coordinates of the points which divide segment ab into 5 congruent parts. आता ट्राय सेक्शन झाला, 4 पार्ट झाले. आता आपल्याला ab हे 5 पार्ट्स मध्ये डिवाइड करायचं. सो सी, so let the point p x1 y1 q x2 y2 r x3 y3 and s x4 y4, right, 4 पॉइंट्स आहेत मध्ये घेतले, तेव्हा ते a and b चे 5 समान तुकडे होतील. Be the points which divide the line segment AB into 5 equal parts. Okay. Now, सेम आहे. आता आपल्याला P चे कोऑर्डिनेट्स काढायचे, तर आपण काय करू, AP upon PB एवढा भाग घेऊ, right. See, so if you take this AP upon PB, correct. So this is AP and then this will be what, basically a PB. Okay, हा PB झाला. म्हणजेच हा जर 1 आहे तर हे किती पार्ट आहेत, 1 2 3 and 4. म्हणजेच रेशो काय झाला, 1:4. म्हणजे हा झाला m, हा झाला n, हा x1 y1, राईट. म्हणजे फॉर्म्युला मधला सांगतोय, इथे x1 y1 आपण a p घेतलाय आणि हा 0 20. सो m n 2 पॉइंट्स आर गिवन. मग सेक्शन फॉर्म्युला नुसार आपल्याला व्हॅल्यू काय येईल याची, x1 ची, x1 विल बी व्हॉट, 1 into 0 0, 4 into 20 80, 80 upon 1 plus 4, that is 5. So 80 upon 5, that will be what, basically a, so 80 upon 5 will be what, 5 5 ones are 5, right, and then 5 6, so 16 is going to be the answer, is it? Now similarly you can find out the y value will be what, 4 in, so 1 into 20, that is 20, plus 4 into 10, that is 40, 40 plus 20 is 60, 60 upon 5, right, that will be what, 12. So this will be what, 16 and 12, correct. मग 16 12 घेतला तर you can basically now take this part, correct, PB. So what you will basically do, you will take PQ and then QB. Similarly
when you find QB, Q, right, you take QR and RB. When you find R, S is what basically midpoint of this. So R and B give midpoint, right? It's very easy. See, so the first AP upon PB. The way I said it is going to be 1 by 4. AP upon PB is what? PQ plus QR plus RS plus SB. इथे SB राहिला आहे. Okay. So this will be 4. So 4 AP. AP cancel 1 by 4. X1 is what? Basically then 1 into 0 plus 4 into 20 upon 1 plus 4. That will be 16. Y1 will be what? 1 into 20 plus 4 into 10. How? It's just the section formula. हे 2 point घ्यायचे. Right. Section formula 1 has 4 घ्यायचा. So that will be at 16 and 12. That is what the value of P. Now take PQ and QB, right? So PQ is what? 1. QB चे 3 parts झालेले. So 1 has 3. So PQ upon QB what? 1 has 3. So when you say 1 has 3, what will be the x3? तिथे x2. So this is m, this is n. So x2 will be what? This is going to be 1 into 0 plus 3 into याचा x1 म्हणजे that is 16. 3 into 16, right? So 16 3s are 48. 48 upon 4, that will be 12. Y2 is the same. So 1 into 20 plus 3 into, it's going to be 12. So 12 3s are 16, 20. That will be what? 16 and 20, 36. 36 upon, yeah, 36 plus 20. That will be 56. 56 upon 4. That will be 14. So Q2 आला 12 and 14. Next, आता P काढला गेला, Q काढला गेला, आपण पुढे पुढे सरकूया. QR and RB. So 1 half. हा 1 आणि हे 2 भाग. So 1 half. So the same thing. X3 will be what? 1 into 0 plus 2 into 12. That is 24 upon 3. That is 8. Y3 will be what? 1 into 20 plus 2 into 14. So this is 28 plus 20. That will be what? 48. 48 upon 3. That will be 16. So 8 and 16. Hala R. Now R is what? 8, 16 and this is 0, 20. S का है त्याचा midpoint है. So 0 plus 8, 8. 8 upon 2, that is 4. 20 plus 16, 36. 36 upon 2. That will be what? 18. So 4 and 8. Easy. So we got P, we got Q, we got R, we got S. Okay. So that's all actually I had it from this video. Okay. Maybe हे जस्ट तुमच्या नॉलेजसाठी एक गोष्ट की सेक्शन फॉर्म्युला जो आहे राईट सेक्शन फॉर्म्युला फक्त हा इंटरनल दोन प्रकारचा असतो बघा जर ही जी ए बी लाईन आहे हे तुम्हाला परीक्षेत नाही ओके पण ही ए बी लाईन आहे हा पी मध्ये आहे म्हणजे काय ए बी या लाईनीला हा पी इंटरनली डिवाइड करतोय राईट इंटरनली डिवाइड करतोय त्यामुळे हा जो फॉर्म्युला आहे हा फॉर्म्युला काय तो जर हा एक्स वाय असेल आणि हा x1 y1 आणि x2 y2 असेल तर आपल्याला माहिती आहे ऑलरेडी राईट काय तो फॉर्म्युला x इज इक्वल टू व्हॉट mx2 प्लस nx1 अपॉन m प्लस n आणि सिमिलरली y साठी पण तोच येतो राईट my2 प्लस ny1 अपॉन m प्लस n करेक्ट नाव जर समजा ही जी लाईन आहे ए बी करेक्ट ह्या ए बी ला पी हा पॉइंट बाहेरून छेदत असेल म्हणजे बाहेरून डिवाइड करत असेल राईट दिस इज एक्स वाय आणि समजा दिस इज x1 y1 आणि x2 y2 याला म्हणतात एक्सटर्नल डिव्हिजन याला काय म्हणतात एक्सटर्नल डिव्हिजन आणि दिस इज व्हॉट m ॲज n असेल तर हा फॉर्म्युला फक्त इथे काय होतो मायनस होतो सो x विल बी व्हॉट mx2 minus nx1 upon m minus n याला म्हणतात एक्सटर्नल डिव्हिजन आणि y चं पण तेच येईल y इज व्हॉट my2 minus ny1 upon m minus n ओके सो हे तुमच्या सिलेबस मध्ये नाही परंतु जस्ट तुम्हाला माहिती असावं म्हणून की सेक्शन फॉर्म्युला हा दोन प्रकारच्या डिव्हिजन्स वरती असतो एक्सटर्नल डिव्हिजन आणि इंटरनल डिव्हिजन जर व्हिडिओ आवडला असेल तर विद्यार्थ्यांनो बाकीच्या दुसऱ्या विद्यार्थ्यांसोबत सुद्धा शेअर करा जेणेकरून दुसऱ्यांचे कन्सेप्ट क्लिअर होतील आणि त्यांनाही मदत होईल ओके सो
Please do not forget to like, subscribe, and share. I wish you happy learning with the GravityTech. Thank you.